नमस्कार मंडळी, मी सुधीर गावडे गावडे गझले चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर मंडळी, आपल्या मंदिराचा वर्धापन दिन सोहळा आज साजरा होत आहे. तर त्याची काही दृश्य मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ती दृश्य बघा तुम्ही, किती छान प्रकारे हा सोहळा आपला साजरा होतो आहे तो, आणि या दृश्यांचा मनोरथ आनंद घ्या. तर मित्रांनो, वर्धापन दिनाच्या सोहळ्याची सुरुवात झालेली आहे, आणि इथून पालखी आता आमच्या ग्रामदेवता गिरोबा मंदिरामध्ये जाणार आहे. तर हा सोहळा अनुभवण्यासाठी आमच्यासाठी कनेक्टेड राहा.
तुमच्या घरी व्हिडिओ येणार, यूट्यूबला येणार. गावडे गजाली आपल्या चॅनलवर येणार आहे, तुमच्या सगळ्यांच्या घरी पोहोचणार व्हिडिओ. मी ना का परत सकाळी एकदम बस नाही रे 12 वाजता